काही दिवसा अगोदर गणपती सर्वांच्या घरी होता, गणपतीची लगबग होती. त्याच वेळी अशी मोठी घटना आपल्या राजुरा शहर आहे, त्याच्या बाजूला कापणगाव आहे, तिथे भला मोठा ऍक्सिडेंट आपण बघितलेला आहे. पेपरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हायवा आणि ऑटो याची धडक झाली होती. त्याच्या 6 जणांचा मृत्यू झाला. त्या 6 जणांमध्ये फक्त 2च व्यक्तीकडे LIC पॉलिसी होती आणि तीही खूप कमी रकमेची. करते धरते व्यक्ती असते, जिम्मेदार व्यक्ती असते, तर त्या घरचा कमवता व्यक्ती गेला तर किती पुन्हा संकट त्या फॅमिलीवर येत असेल. आज आपल्याला वाटतंय अपघात इतरांचंच होतं, पण खरंच संकट कुणावरही येऊ शकतं. जर आधीपासून आर्थिक सुरक्षा नसेल तर परिवार एका क्षणामध्ये संकटात ढकलला जातो. म्हणूनच मित्रांनो, उद्यावर कधी ढकलू नका. आजच LIC सोबत जोडला तर तुमचा परिवार संकटाच्या काळात आर्थिक दृष्ट्या सुरक्षित होते.